उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वडिलोपार्जित कला जतन करणं सध्याच्या युगात थोडं कठीण बनलंय. आताची तरुण पिढीची आवड थोडी वेगळीच असते. मात्र याला अपवाद ठरतं वैभववाडी तालुक्यातली टक्के कुटुंब. हे कुटुंब 4 बिड्या गणेश मूर्ती बनवणं आणि रंगवण्याची कला आजही जोपासतंय. या कुटुंबातील कलाकारांचा घेतलेला हा आढावा. वैभववाडी तालुक्यातील पोकीसरे खांबलवाडी इथं गोविंद टक्के यांचं कुटुंब राहतं. 3 भावांचंही असलेलं हे कुटुंब गेली अनेक वर्ष टक्के गणेश मूर्ती केंद्र चालवत आहे. वैभववाडी तालुक्यातील प्रसिद्ध असलेले गणेश मूर्ती केंद्र म्हणून ओळखलं जातं. या शाळेत सुबक आणि उत्कृष्ट रंगकाम केलेल्या मूर्ती उपलब्ध असतात. वडिलोपार्जित असलेली ही कला 4 पिढ्या सांभाळत आहे. श्रीधर टक्के यांनी सुरू केलेल्या या गणेश मूर्ती शाळेचं आता वटवृक्षात रूपांतर झालंय. नमस्कार, मी श्रीधर साळुंखे. कोकण सात लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोकणातील कोकणी माणसांचा सर्वात आवडता सण म्हणजे गणेश चतुर्थी उत्सव. आता अगदी काही दिवसांवरती सण हा आलेला आहे. ह्या गणेश चतुर्थीसाठी ज्या गणेश मूर्ती शाळा आहेत त्या आता गजबजू लागलेल्या आहेत. अंतिम काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. गणेश मूर्ती घडवणे, रंगवणे ही सर्व कामं सुरू आहेत. आपण आता अशाच एका चित्रशाळेत आलेलो आहोत. गणेश चित्रशाळेत आलेलो. ती म्हणजे आहे वैभववाडीच्या श्री टक्के बंधूंची जी बापू टक्के आहेत ती गेली 62 वर्ष ही गणेश शाळा त्यांची सुरू आहे. आपण त्यांच्याशी थेट यावेळी बोलणार आहोत. टक्के सर नमस्कार. कोकण सात लाईव्हमध्ये एक कला आणि सांभाळ तुम्ही गेली 62 वर्ष ही चित्रशाळा सांभाळताय. एकंदरीत कसा प्रवास होता, काय सांगाल याबद्दल? जुन्या काळची परिस्थिती फार वेगळी होती. गणपतीची स्पर्धा अशी काय नव्हती. देव म्हणून लोक नेत होते आणि आता ह्या स्पर्धेसारखं स्वरूप झालेलं आहे. त्यामुळं लहान मोठ्या मूर्तींना त्यांना बंधन नाही. एक 2 फूट 3 फूट 2.5 फूट 4 फूट 5 फुटापर्यंत मूर्ती या ठिकाणी कोकणात आमच्या गेलेल्या आहेत. अशी परिस्थिती ह्या कोकणाची झालेली आहे. लोकांचा उत्साह वाढलेला आहे. मूर्ती पूर्वी छोट्या असायच्या, मातीच्या, शाडू मातीच्या असायच्या, गावठी मातीच्या असायच्या. नंतर बॉम्बे माती आली. नंतर मग PVP आली. PVP न्यायला वगैरे चांगलं टिकाव. आणखीन वाहतुकीला पूर्वी लोक टोपलीतून गणपती न्यायचे. लयलेच ते 1.5 फूट 2 फूट 2.5 फुटापर्यंत गणपती असायचे. तदनंतर जवळजवळ आज 20 वर्ष झाली. त्यावेळी लोकांची स्पर्धा वाढली. 2 फूट 3 फूट 4 फूट 5 फुटापर्यंत गणपती या कोकणात आमच्या जातात. आणि ते आम्हाला लोकांना तयार करून फिनिशिंग करून अगदी व्यवस्थित असं आकर्षक असं करून द्यावं लागतं. पूर्वीचा काळ वेगळा होता. आताचा मुलांचा, घरच्या परिवाराचा सर्वांचा विचार घेऊनच मूर्ती बुक केली जाते. आवडीनिवडी धोतर कसलं पाहिजे, शेला कसला पाहिजे, मूर्ती कसली पाहिजे, टिटवाळा पाहिजे, दगडूशेठ पाहिजे की श्वासनावली पाहिजे, असं सगळं ते आता परिवर्तन झालेलं आहे. पूर्वीचा काळ आम्ही जे देत होतो ते लोक नेत होते. पण आता त्यांच्या चॉईसमुळं आम्हाला थोडासा भयंकर मनस्ताप होतो. कारण का त्यांची चॉईस वेगळी, प्रत्येकाची वेगवेगळी असते. त्याप्रमाणे आम्हाला घडवून लोकांना द्यावे लागते. ही आता जी कला आहे मूर्ती, म्हणजे अगोदर तुम्ही मूर्ती सांगत होता की मूर्ती तुम्ही सगळ्या बनवत होता. आता शाडूमातीच्या तयार मूर्ती येतात. ही जी कला आहे ती तुमच्या वडिलोपार्जित कला आहे. कसं तुम्हाला ही कला अवगत झालेली आहे? वडिलोपार्जित. आमचे वडील लहान असताना एक 4-2 गणपती घरी बनवले असे सांगत होते. त्यावेळी काय आमचा जन्म नव्हता, ते लहान होते. तदनंतर मग हळूहळू 20 झाले, 22 झाले, 25 झाले. मी साधारण झालो त्यावेळी गणपती 30-35 गणपती होते. नंतर मग मी मोठा झालो तशी लोकांची ही वाढली. त्यामुळे 100वर गेलो आम्ही. तदनंतर वडिलांच्या नंतर मग मी कारभारी झाल्यामुळं नंतर मग लोकांची चॉईस वाढल्या. 200वर, 150वर, 200वर, 300पर्यंत मूर्ती आमची त्याच्यावर हे गेली.
आणि तेवढ्याच आम्हाला झेपतात, तेवढे आम्ही करतो. कारण का अति करून जमत नाही. लोकांचं मनोरंजन किंवा मनाचं समाधान झालं पाहिजे, काम आकर्षक झालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रमाणातच गणमूर्ती तयार करतो. ह्या मूर्ती केंद्राच्या तुम्ही एकंदरीत केव्हा सुरुवात केली, म्हणजे किती साली तुम्ही सुरुवात केली? किती साली वडलोपरी सांगू की माझ्या तुमच्या कारकिर्दीत? म्हणजे मला समजायला लागलं, म्हणजे 52चा माझा जन्म आहे, तर समजायला 64पासून 65पासून आम्ही ह्याच्यात मी तर आहेच. वडील मला खांद्यावरून घेऊन यायचे. नदीला त्यावेळी पुलं नव्हती. वैभववाडी म्हणजे ठराविक काळात त्यावेळी बाजार असा मोठा नव्हता. त्यावेळी कुठलं नवीन घर झालं त्या ठिकाणी आम्ही मूर्ती घडवायचो. 2 वर्ष 3 वर्ष तिथं घडवायचं, कारण का त्यावेळी लोकं नव्हती या ठिकाणी, भाडेकरी मिळत नव्हते. त्यामुळं आम्हाला गणपती करण्यासाठी चान्स द्यायचे. आणि त्यावेळी गॅसबत्तीचा काळ होता. लाईटी पण नव्हत्या त्यावेळी. गॅसबत्तीने किंवा कंदिल्याने, बॅटऱ्या पण नव्हता. असं त्यावेळीचं काम असायचं. रात्री 2-2 वाजेपर्यंत आम्ही ते कसं तरी, वडीलने मी त्याचवेळी 2 जण असं, बाकीचे कोण नसायचे त्यावेळी. आणि नंतर मग माझे भाऊ झाल्या, बहिणी झाल्या, आई वगैरे मदत करायची. त्यावेळी घरी असायचे, काही वेळी घरी असायचे, काही वेळी इकडे वैभवडीत असायचे. म्हणजे गेली 62 वर्ष तुम्ही ही कला जोपासताय. एकंदरीत या 62 वर्षात कसे अनुभव आलेत, काय मागण्या येत आहेत लोकांच्या, आणि काळानुरूप कसं बदलत चाललंय? काळानुरूप बदलत जातं. पूर्वीचे जे संस्कार लोकांचे होते, छोटी मूर्ती पण भावनायुक्त असायची. आता फक्त मोठी मूर्ती, भावना थोडीशी, म्हणजे ही श्रद्धा कमी झाली आहे. शोचं हे वाढलेलं आहे. मग तुमची 3 फूट असली तर माझी 4 फूट पाहिजे, तुमची 2 फूट असली तर माझी 2.5 फूट पाहिजे, अशा स्पर्धा सगळ्या चाललेल्या आहेत. प्रत्येक कालानुसार ते चालतात, प्रत्येकाचा आवडीनिवडीनुसार सगळं चाललेलं आहे. आता तुमच्या चित्रशाळेत एकूण किती मूर्त्या आहेत आणि किती फुटापासून किती फुटापर्यंतच्या मूर्त्यांची साईज आहे? आता 1.5 फुटापासून ते 4.5-5 फुटापर्यंत आहे. आणि कुठून म्हणजे ह्या मूर्ती या कुठच्या गावांमध्ये ते घेऊन जातात, काय सांगाल? जवळजवळ आसपासचे जे आवडीचे लोक आहेत, म्हणजे आमची कला ज्यांना आवडते ते लांबचे राजापूर तालुक्यापासून, कणकवली तालुक्यापासून, फोंड्यापासून असा जो परिसर आहे, दुर्गम भागात हे नावळा, सडोरा या ठिकाणचे सगळ्या मूर्ती आहेत. गोव्याला सुद्धा काही मूर्ती जातात, 3-4 मूर्ती गोव्याला जातात. 3 फुटाच्या, 4 फुटाच्या, 1.5 फुटाच्या अशा काही मूर्ती जातात. तुम्ही आता मगाशी मला म्हटलात की एकूण 300 मूर्त्या तुम्ही या चित्रशाळेत बनवल्या. तर ह्याचं एकंदरीत काम केव्हा सुरू होतं आणि कशी तुम्हाला कौटुंबिक मदत लाभते? कोण तुम्हाला सहकार्य करतं? त्याला हा शिमगा पाडवा केव्हा येत होतो का? एप्रिलपासून आमची जवळजवळ ही सुरुवात होते. आणि त्यावेळी घरची माणसं आणि फिनिशिंगसाठी ही जी मुलं आहेत, एक आमचा जटार म्हणून आहे, दुसरी नकाशे आहे, तिसरा शिंदे म्हणून आहे, आणखीन काही आहेत किरकोळ मुलं वगैरे, ते येऊन मदत करतात. काय उचलायचं, काय ठेवायचं, असं काय मुलांचं सहकार्य लागतं. एकाच्या हाताने ही गोष्ट घडत नाही असं. आणि आता आमचं वय, माझं आता जवळजवळ 72 वय झालं आहे. म्हणजे हात सांधे वगैरे दुखतात, उचलायला वगैरे त्रास होतो आणि त्यापेक्षा डोळ्यावर परिणाम झालेला आहे. तुमची ही कला तुमच्या कुटुंबात कोणी जोपासली आहे काय? माझा मुलगा मोठा श्यामसुंदर आणि हर्ष म्हणजे त्यांचा मुलगा, आणि माझा चंद्रशेखर म्हणून गोव्याला मुलगा आहे, त्याने ते, आणि माझे भाऊ शिक्षक आहेत ते गजानन टक्के, ते पण हे काम करतात. म्हणजे असं कुटुंब सर्वांनाच ज्ञान आहे. आता दुसरं एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने जे म्हटलं जातं की POP मूर्त्यांवरती बंदी आणायला पाहिजे. तुम्ही एक मूर्तिकार आहात, गेले 70 वर्ष तुम्ही या सगळ्या सहवासातून गेलात, तुम्ही मूर्तिशाळेत काम केलं. काय वाटतं की या शाडूच्या मूर्ती यायला पाहिजे, काय सांगा? शाडूच्या मूर्ती ज्यावेळी कालमर्यादेप्रमाणे, ज्यावेळी ठराविक मर्यादा होती 1.5 फूट 2 फुटापर्यंत, त्यावेळी ते ठीक होतं. आणि ती त्यावेळीसुद्धा गावठी माती असायची कोकणातली आमच्या. ते लोक आता जमिनी खरेदी करून लोकांनी घेतल्या, त्यामुळं तिथं जाणं येणं बंद झालं. आणि त्याची जी कमावशी होती त्या मातीची बनवण्याची किंवा तयार करण्याची, ती आता अवगत नाही, ती होत नाही आता. आणि ती माती पण मिळत नाही. त्यामुळे मुंबई शाडू यायला लागला. मुंबई शाडू आल्यामुळं काय झालं, ती चांगली पक्की निघेल असंही सांगता येत नाही. काचीसारखी माती ज्यावेळी आपण कलर करणार त्यावेळी त्यांना भेगा पण जातात. तडा कलर बसला, सुकलेली मूर्ती कडक झालेली असते की त्याला तडा जातात. आणि तडा गेला मला लोक घरी नेताना सुद्धा काहीतरी
अशुभ झालं, झालं. डॅमेज होतात. हो. त्या दृष्टिकोनातून ह्या POPच्या ज्या मूर्ती आहेत त्या आता कायला पूर्वीसारखे डोक्यांना कोण नेत नाही, रिक्षा टेम्पो ट्रक असं नेतात. त्या दृष्टिकोनातून ह्या ज्या मूर्ती आहेत त्या सोयीस्कर कोकणात तर कारण का आमच्याकडे नद्या आहेत, भरपूर पाणी आहे, विसर्जन व्यवस्थित होतं आणि लोकांना त्याला लोकांचाच प्रतिसाद आहे नेण्या दृष्टिकोनातून. असं काय आमच्याकडे बंधन असं मातीच्याच पाहिजे असं काय नाही. मातीच्या 1 वर्ष आम्ही केलं होतं, लोक न्यायला मागणं 2.5 फुटाच्या 3 फुटाच्या बनवल्या, उचलायला पण होत नाही आणि गाडीतून येताना अग्रेशन होतं ना, रोड काय आपले चांगले नाही आहेत आणि त्यामुळं परिणाम होतो. त्या दृष्टिकोनातून ह्या POPच्या मूर्ती ह्या कोकणात संपूर्ण कोकणात अगदी सोयीस्कर आणि चांगल्या आहेत असं लोकांचं म्हणणं पण आहे आणि मत पण आहे. पण ह्याचं काय दूषित पाणी होणं वगैरे असं काहीच नाही. आमच्या मूर्ती त्या मोठ्या नदीमध्ये जातात, त्या काय बाहेर येत नाही, कोंडीत असतात. त्यामुळं बाहेर येण्याचा समुद्रासारखा प्रश्नच येत नाही ह्या तळ कोकणाचा आमच्या. असं एक ह्या मूर्तींचं वैशिष्ट्य म्हणजे काय, टिकाऊपणा, आकर्षकपणा असं झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांना आमच्या आवड असं. आता जास्त मूर्त्यांची जी मागणी आहे ती कुठल्या म्हणजे कमी साईजची आहे की जादा उंचीच्या मूर्त्यांची साईज कसं असते? जादा उंचीच्या साईजची आहे, कमी साईजचं कमी आहे. ज्यांना उचलता येत नाही ते 1.5 फुटापासून सुरुवात. आणि कोणीतरी बाहेरचे जे लोक बाजारपेठेत आले आहेत त्यांना 1 फुटाची मूर्ती लागते, म्हणजे ते घरी जात नाही, इच्छा इथं वैभववाडीत पूजा करतात. त्यासाठी एखादी म्हणजे 5-10 मूर्त्या फक्त आमच्या 1 फुटाच्या लागतात असं. नाही तर बाकीच्या सगळ्या 1.5 फुटाच्या वरती 4 फुटापर्यंत. आता तुमच्या चित्रशाळेत ह्या गणेश चित्रशाळेत एकूण किती कलाकार आहेत जे काम करत आहेत आणि नवीन पिढी जी आहे ती पण तुम्ही इथे घडवताय? मी बघितलं की नवीन मुलं आहेत, हो. ती अशी किती मुलं आहेत आणि किती जणांकडे ही कला पुढे गेलेली आहे? बरीचशी मुलं यातून प्रत्येक वर्षी 4-5, 5-10 अशा मूर्ती जातात. जटार हे 2-4 वर्ष आम्हाला सहकार्य करतात. नितीन जटार म्हणून. तसंच आमचा हा सूरज नकाशे, हा शिंदे, लहान असल्यापासून तो या ठिकाणी त्याला आवड आहे, कुंभवडचा आहे तो, शिंदे म्हणून, शुभम शिंदे तो एक. माझा नातू हर्ष टक्के, माझी सूनबाई मोठी स्वाती टक्के आणि त्याशिवाय दिदूचं नाव आहे मनीषा टक्के, त्याशिवाय आकांक्षा टक्के आणि गजानन टक्के माझा हा भाऊ. अशांना सर्वांना आवड आहे, येऊन बसतात, काम करतात आणि असं आमचं चाललेलं आहे सगळं परिवार. आताच्या ह्या तुम्ही मगाशी म्हणतात की भाविकांनी काय सांगाल की बाबा मूर्ती मोठी असण्यापेक्षा ती छोटी असून त्यात श्रद्धा असावी अशी काय त्याबद्दल? नाही, पण लोकांना हे पटतच नाही. आम्ही सांगायला जातो काही गोष्टी, पण ते न पटल्यामुळं न सांगितलेलं बरं. आता आपलंच आपल्याजवळ ठेवायचं, काय कुणाला सांगायला गेलं तर म्हणतात यांना काय कळतं आहे, त्याच्यापेक्षा आपण आपलं शांत राहायचं. त्यांच्या मनाप्रमाणे आमचा तर धंदा आहे, त्यांच्या मनाप्रमाणे आम्हाला वागलं पाहिजे, अशी परिस्थिती आहे. असं झालेलं आहे. एरवी काय आता सध्याच्या परिस्थितीत उत्साह पडते, कारण पैशाला कोण काय घाबरत नाही, पैशाला कोण मागे पुढे बघत नाही, पण काम पाहिजे. आताच्या युगात म्हणजे तुम्ही गेली 62 वर्ष ही कला जोपासता. आता एकंदरीत आपण बघितलं तर म्हणजे मूर्ती, गणेश मूर्ती हा एक कुठेतरी व्यवसाय होतो. ते योग्य वाटते का? पुरण पेनवरून गणपती आणा, पनवेलवरून गणपती आणा, त्यांना ते म्हणजे हे करा, त्याची विक्री करा, हा कुठेतरी म्हणजे कला जोपासली जात नाही. नाही, आणि त्यामुळं मूळ कलाकार जो आहे तर ह्या सध्याच्या ह्या वातावरणामुळं हे जे लोक कोण पण गणपती मिळतात, पेनला मिळतात, कोल्हापूरला मला घेऊन येतो आणि रोडवर बसतो किंवा कुठेतरी घराकडे बसतो. मुंबईला आपल्या सगळ्या फुटपाथवर असतात, पण आपल्या कोकणात हे असं म्हणायला लागले ते काय बरोबर नाही, लक्षात आलं काय. पण आता कुणी कोणावर बंधन घालायचं, शासनाचं पण तिकडे काय चालत नाही, कलाकार जो आहे पूर्वीचा त्याचं पण काही चालत नाही. असं सध्याचं युग चाललं, कोण पण कुठलाही धंदा करायला तयार आहे. त्यामुळं काय आमचं तसं सांगून काय कोण ऐकण्यातून नाही ते नाही. जो तो आपलं आपण चालू ठेवायचं, जे येतील ते घ्यायचं, नाही येतील ते जाऊ देत कुठे ते, असं विषय. ज्याची कला चांगली आहे, ज्याचं सुबक काम आहे तिकडे लोक आकर्षक होतात. त्या दृष्टीने आमचा धंदा चालू आहे. बरोबर. हे होते बापू टक्के, ज्यांनी सांगितलं की ज्याची कला आकर्षित आहे त्याच्याकडे लोक येतात. त्यामुळे कलाकाराला कुठेतरी सांभाळलं पाहिजे, त्याला जोपासला पाहिजे. आणि जे आता ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की सध्या जे आपण बघतो की गणेश मूर्त्या असतात त्या कुठेतरी म्हणजे व्यवसाय जो केला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे. त्याचबरोबर या गणेश मूर्ती शाळेमध्ये आतापर्यंत जसे कलाकार घडले तसे भविष्यात देखील कलाकार घडले पाहिजेत, जे स्वतः बापू टक्के हे करतात की ज्यांच्याकडे
अनेक कलाकार आहेत जे भावी पिढीमध्ये जे कलाकार घडणार आहेत असे अनेक युवक आहेत ते इथे काम करत आहेत. अशा कलाकारांना ते घडवत आहेत. स्वतः ते मूर्तिकार आहेत, मूर्तींना रंग देण्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर जी नवीन पिढी आहे त्यांना हे घडवण्याचं ते काम करत आहेत. तुमची एकंदरीत आता 4थी पिढी हे गणेश चित्रशाळा किंवा गणेश मूर्ती घडवण्याचं काम करत आहेत. एकंदरीत कसा अनुभव आहे? वडील कलाकार आहेत, त्याच्या अगोदर आजोबा होते आणि आता तिसऱ्या पिढीतला तू आहे आणि तुझ्या पुढे तुझे आणि हे आहेत घरातली मंडळी आहे ती या कलेत ह्या उतरलेली आहेत. एकंदरीत कसा अनुभव आहे? एकंदरीत अनुभव म्हणजे हे काम करायला म्हणजे आवड पाहिजे तरच यातून काम होतं आणि बसण्याचा एका ठिकाणी राहण्याचा बसण्याचा म्हणजे त्याला आवड पाहिजे महत्त्वाची गोष्ट तरच हे काम होऊ शकते. तू साधारण वयाच्या कितव्या वर्षापासून हे गणेश मूर्ती बनवण्याचं रंगवण्याचं काम करतोयस? मी 7वीत असल्यापासून 7वीत असल्यापासून चालू आहे आणि हे कंटिन्यू काम चालू आहे. आता तुम्ही हे काम जे करताय ते एकंदरीत कशा पद्धतीने असतं, कशी याची तयारी केली जाते? एकंदरीत म्हणजे आम्ही जूनपासून चालू करतो काम, जून जुलैपासून आणि पेंटिंगला जुलैपासून. आणि आता ह्या गणेश मूर्तींना कुठून मागणी येते आणि कशी याची एक वर्गवारी केली जाते? म्हणजे आता लहान मूर्त्या त्यांचे जे काम तुम्ही करता त्याच्यानंतर जी झालेली मूर्त्या आहेत त्या ठेवल्या जातात, त्याची एकंदरीत कशी वर्गवारी केला, कसं नियोजन केलं जातं? नियोजन केलं जातं काय? ह्याची वर्गवारी म्हणजे 1 फुटापासून तर एक आमच्याकडे 5 फुटापर्यंत मूर्ती आहेत. 5 फुटापर्यंत मूर्ती आणि ती मला एप्रिलपासून त्याची तयारी करावी लागते. एप्रिल, मे, जून, जुलै याची तयारी सगळ्याचं नियोजन करावं लागतं. कोणाला किती फूट पाहिजे, काय पाहिजे, किती पाहिजे. परत आता व्हॉट्सअपद्वारे प्रत्येकाची चॉईस येते, त्या एक लक्ष द्यावं लागतो कोणाकोणाची चॉईस आणि त्याच्याप्रमाणे चॉईस मला त्या मूर्त्या घडवाव्या लागतात. त्याची फिनिशिंग, साफसफाई करावी लागते. आणि एकंदरीत आता आपण ज्या मूर्त्यांच्या प्राईस आहेत, जो किंमत आहे ती कशी असते, म्हणजे काय त्याचे रेट असतो तुमच्याकडे? आमच्याकडे पूर्वी चालत होत्या की 1000पर्यंत, आता त्याचं रेट 2000पर्यंत. 1 फुटाची मूर्ती किती असेल, 2 फुटाची मूर्ती किती असेल, काय असेल? 2 फुटाची मूर्ती म्हणजे 1800 रुपयापासून पुढे, 1.5 फुटाची 1800 रुपये. या आता आपण बघितलं तर कुठेतरी रंग महाग झाले आहेत, माती महाग झाली आहे, त्याचा परिणाम कुठेतरी ह्या तुमच्या मूर्तीशाळांवरती झाला आहे का? हो, झाला आहे, खूपच झालं आहे, खूप झालं आहे. रंगाचे किमती भयानक पडल्या. प्लास्टर, आता आमचं प्लास्टर असल्यामुळे प्लास्टर मातीचे असलं तर मातीचे रेट वाढले आहेत. म्हणजे एकंदरीत आता जर 5 फुटाची मूर्ती असेल तर त्याचे काय भाव असतात, काय रेट असतात इथे? आता तशा बघायला गेलं तर 5 आम्हाला तरी ते 12,000पर्यंत, 12 ते 15,000पर्यंत रेट यायला पाहिजे. त्या पद्धतीत येत नाही आता. त्यामुळे पुढे कशी कला टिकवायची, कसं काम करायचं हे मोठा प्रश्न पडला. दुसरीकडे आपण मगाशीच काकांशी बोलताना एक विषय आला की जो आता जागोजागी व्यवसाय केला जातो तो कुठेतरी मारक ठरतोय का? महाराष्ट्र तयार मूर्त्या जे आणतात, तयार म्हणजे बाहेरच्या पेंटरकडून किंवा बाहेरच्या, त्यामुळे आमच्या म्हणजे आधी पिढीचाच पारंपरिक आहे जे व्यवसाय चालवतात त्यांना कुठंतरी फटका बसायला लागला. आज तू जी कला आता जोपासलीस ती एकंदरीत कोणाकडून शिकली? वडिलांकडून? आणि काय काय धडे मिळाले होते? माझ्या आजोबांकडून आणि नंतर आता वडिलांकडून, वडिलांकडून. आणि तुमच्या घरातली मंडळी कोण कोण काम करते? माझे काका करतात, ते शिक्षक आहेत, ते आपल्या म्हणजे नोकरी धंदा सांभाळून ते संध्याकाळी येऊन आम्हाला मदत करतात, मार्गदर्शन करतात. तू एक युवक आहेस आणि आता जी युवक आपण बघितलं तर ते साधारण मोबाईल किंवा ह्या म्हणजे ज्या पूर्वीच्या ज्या काही कला असतील किंवा ह्या असतील कला ज्या आहेत त्या कलेंकडे कुठेतरी दुरावला जातो युवा वर्ग, त्यांना काय सांगशील? म्हणजे आपली जी पारंपरिक जी गोष्ट हे आहे, पारंपरिक जी कला आहे ही आताची पिढी जोपासताना दिसत नाही, कुठेतरी दुरावली आहे. ते मोबाईलच्या ह्याच्यामध्ये किंवा काही इतरमध्ये सगळ्या बाबतीमध्ये मोबाईलमुळे थोडंसं फार मुलांवरती खूप परिणाम व्हायला लागले. अशा पिढीला तू काय सांगशील? प्रत्येकाने जी घरात आपापल्या घरात प्रत्येकाची पिढीचाच जे व्यवसाय आहे तो युवकाने त्याकडे लक्ष द्यावा
ते आपलं पारंपरिक पद्धतीचं चालू ठेवावं हीच मी विटनेस आहे. हर्षल, तू ह्या टक्के कुटुंबातली चौथी पिढी आहे की जे या गणेश मूर्त्या घडवणे, गणेश मूर्त्या रंगवणे हे काम करताय तुम्ही. एकंदरीत काय वाटतंय, कसं वाटतंय हे काम करत असताना? हे काम करताना खूप मला आनंद भेटतो आणि आता मी हळूहळू हे काम पुढे पण नेणार आहे आणि हे काम मला चालवायचं आहे पुढे पण. तू ही कला कोणाकडून शिकलायस आणि ती कला शिकत असताना तुझ्या घरातीलच मंडळी आहेत, त्यांनी काय तुला धडे दिलेत ते काय सांगशील? माझ्या आजोबांनी पण शिकवलं आणि पप्पांनी पण शिकवलं माझ्या, कसे रंग मारायचे, कसं ब्रश पकडायचे. एकंदरीत केव्हापासून हे तू काम गणपती रंगवणे असेल, गणपती बनवणे असेल हे काम करतोयस? मी लहानपणापासूनच हे काम करतो. लहानपणापासून म्हणजे वयाच्या कितव्या वर्षात? मी 5वीपासून हे काम करतो. मातीच्या मूर्त्या पण मी बनवतो, बारक्या शाडू मातीच्या. आता आपल्यासोबत आणखीच याच टक्के कुटुंबातला आणि एक मेंबर आहे, तो सांगणार आहे तू कशी काही ही कला शिकलायस आणि या कलेविषयी काय सांगशील? माझे पप्पा पण अगोदर इथं काम करायचे, त्याच्यानंतर मी आता आलो. तसे माझे आजोबा बापू टक्के त्यांनी मला शिकवलं सगळं काय करायचं ते. तसं मामा माझा बसला आहे तिथं पप्पू टक्के म्हणून, त्यांनी पण मला शिकवलं कसं काय करायचं ते. ट्रेनिंग दिली त्यांनी, अजूनपर्यंत चालतो आहे. माझ्याकडून होईल तोपर्यंत त्यांना साथ देणार आणि आयुष्यभर साथ देणार. माझा बाप्पा पण आहे इथं. त्यांना माझी म्हणजे मी आता सेकंड इयरला आहे, तिथून पण मला इकडे एक आनंद भेटतो करायचा. तू नेमका केव्हा येतोस इथे? कसं इथलं शेड्यूल असतं तुझं? कॉलेज करतोयस आणि हे मी करतोय? बाहेरूनच परीक्षा देतो. मला इथं आनंद भेटतो म्हणून मी सलग माझे जेवढं बाप्पाचं काम चालू होतं मूर्तीचं 4 महिन्यापासूनच इथं असतो. आम्ही एकत्र असतो सगळेजण आणि मी वयाच्या 7व्या-8व्या वर्षापासून इथं काम करतो आहे. मला इथं आनंद भेटतो आहे करायचा. मी या गणेशशाहीमध्ये 7वी वाटीपासून काम करतो. मला याची आवड असल्यामुळे मी इकडे यांना मदत करतो गणेशशाहीमध्ये येऊन. मी आता ITI करतो. ITIतून येऊन मी 4 वर्ष येतो, नंतर हे कामाला सुरुवात करतो. काय वाटतं एकंदरीत ही कला जोपासतोयस, म्हणजे एक तर एक शाळा करतोयस आणि त्यानंतर येऊन हे रंगकाम असेल, असं किती दिवस तू यांना मदत करतो आणि काय वाटतंय? सलग मी 7-8 वर्ष यांना मदत करतो आणि हे करून मला म्हणजे एक आनंद मिळतो म्हणून मी करतो. गणपतीचे किती दिवस असतात जे म्हणजे ही रंगकाम करण्याचे काम असेल किंवा मूर्ती घडवण्याचं काम करणं असेल, किती दिवस हे काम चालतं? घडवण्याचं काम मे महिन्यापासून चालू असतं, रंगकाम ऑगस्टपासून चालू होतं. आपल्यासोबत अजून एक इथला कलाकार आहे. काय सांगशील, काय वाटतं एकंदरीत हे कलर काम करताना, मूर्ती घडवताना आणि नवीन आताची तुमची जी पिढी आहे ती एकंदरीत आपण बघतो की कुठेतरी मोबाईलवरती असते आणि अशी ही तुम्ही पिढी असताना तुम्हाला ह्या मोबाईल व्यतिरिक्त हे काम करत असताना कसं वाटतंय? मी इथे नाही नसलं तरी 2 वर्ष काम करतो आहे, तरी मला हे काम करायला एकदम आनंद वाटतो. म्हणून मी या शाळेत 2 वर्ष काम करायला आलो आणि मी 7वीपासून इथे पहिला येत होतो आणि आता शाळा माझी म्हणजे कॉलेज करून मी 11वीला आहे. आता कॉलेज करून सकाळी 11-12ला कॉलेज सुटतं, 12 वाजता येतो, 12 ते रात्रीपर्यंत काम करतो आम्ही आणि तिथून आम्हाला चांगला आनंद मिळतो. एकंदरीत म्हणजे तुझ्या आता सोबत असणारी जी तरुण मंडळी आहे त्यांना काय सांगशील की आपण बघितलं तर आता जी पिढी आताची पिढी आहे ही मोबाईलकडे जास्त आकर्षित असते, अशा पिढीला ह्या वर्गाला तू काय सांगशील? एक सांगेन की त्यांना आमच्या शाळेत येऊन बघा त्या आम्ही कसं बघतो, म्हणजे तुम्हालाही अनुभव मिळेल. तू आता ज्या शाळेत काम करतोयस ते टक्के काका म्हणजे बापू टक्के आहेत, त्यांच्याकडून काय धडे मिळतात तुला या कलेबद्दल? त्यांच्याकडून आम्हाला शिकायला भेटलं आतापर्यंत, म्हणजे जे करतो आहे आम्ही काम ते त्यांच्याकडूनच शिकलो आणि जे आम्हाला अजून सांगतात त्यांचा मार्गदर्शन अजून आमच्या पाठीचे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.